नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक गगो प्रधान पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्या समोर आलेलो आहे। हा जर व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। तर आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो विषय आहे आत्मविश्वास, दॅट इज कॉल्ड सेल्फ कॉन्फिडन्स। आत्मविश्वास म्हणजे स्वतःवरचा विश्वास। आपण एखादी गोष्ट करण्यासाठी जेव्हा तत्पर असतो तेव्हा ती गोष्ट आपण अगदी नक्कीच पूर्ण करू शकतो असा स्वतःवर जेव्हा तो विश्वास असतो तेव्हा त्याला आपण थोडक्यात आत्मविश्वास असं म्हणतो। या जगाचा इतिहास जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा या जगामध्ये बरेच असे व्यक्तिमत्व होऊन गेलेले आहेत ज्यांनी अजरामर इतिहास घडविलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला अगदी अद्राणं नाव घेतो आपण आणि आपली छाती फुलून येते असं व्यक्तिमत्व म्हणजे अखंड हिंदुस्थानचं प्रेरणास्थान आणि आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज। छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आत्मविश्वास होता हा जगामध्ये वाखाणण्याजोगा आहे। बरीच कार्य त्यांनी आपल्या आत्मविश्वासाच्या जोरावर पूर्ण केलेली आपल्याला दिसून येतात। कितीही संकट आली तरी त्या सर्व संकटांना तोंड देण्याचं काम राजाने केलेलं आहे, हे केवळ त्यांच्या आत्मविश्वासामुळे शक्य झालेलं आहे। त्यामुळे जीवनामध्ये आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर आत्मविश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, हे आपण राजांच्याकडं पाहिलं की आपल्याला दिसून येतं। अफजल खानासारखा बलाढ्य शत्रू चालून आलेला होता आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी 10 नोव्हेंबर 1659 राजांनी जो अति आत्मविश्वास, अति ज्याला आपण ओव्हर कॉन्फिडन्स असं म्हणतो, आत्मविश्वास पण असला पाहिजे पण तो ओव्हर कॉन्फिडन्स असून चालत नाही, त्यावेळी माणसाची फजिती होऊ शकते। त्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राजांना संपवण्याचं स्वप्न घेऊन आलेला जो अफजल खान होता या अफजल खानाचा कोथळा काढण्याचं काम राजाने केलं आणि अजरामर इतिहास या ठिकाणी घडलेला आपल्याला दिसून येतो। त्यामुळे आत्मविश्वास हा जीवनामध्ये फार महत्त्वाचा आहे। जीवनामध्ये संघर्ष हा करावा लागतो कारण मानवी जीवन म्हटलं की संघर्ष हा आलाच, त्यामुळे संघर्षाला न घाबरता न डगमगता संघर्षाला न घाबरता न डगमगता संकटाला न घाबरता न डगमगता तोंड देण्याची हिंमत आपल्यामध्ये असली पाहिजे आणि हे आपल्याला देण्याचं काम करतो तो म्हणजे आपला आत्मविश्वास। जगामध्ये आपण आत्मविश्वासाकडे जेव्हा पाहतो त्यावेळी फ्रान्सचा सम्राट नेपोलियन बोनापार्ट याचासुद्धा आत्मविश्वास फार मोठा होता असं म्हटलं जातं। तर नेपोलियन बोनापार्ट म्हणतो की नथिंग इज इम्पॉसिबल इन द वर्ल्ड, एव्हरीथिंग इज पॉसिबल व्हेन आय विल ओनली ट्राय ट्राय अँड ट्राय। अशक्य हा शब्दच माझ्या शब्दकोशात नाही, तो मूर्खांच्या शब्दकोशातला शब्द आहे असं म्हणणारा जो नेपोलियन बोनापार्ट आहे हा फ्रान्सचा सम्राट होऊन गेला आणि तो त्याचा आत्मविश्वास हा अतिशय प्रबळ असलेला आपल्याला दिसून येतो। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरसुद्धा म्हणतात की कॉन्फिडन्स इज द वन गॉड इज पॉवर, आत्मविश्वास ही एक दैवी शक्ती आहे आणि ती आपण या ठिकाणी वापरण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये केलं पाहिजे। कॉन्फिडन्स इज द वन टॉनिक फॉर इन्क्रेझिंग आवर ॲक्टिव्हिटी ऑर लाईफ मोटिवेशन आपल्याला आत्मविश्वासामुळे मिळतं। त्यामुळे आपण नेहमी स्वतःचा आत्मविश्वास वाढवला पाहिजे आणि इतरांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम यामध्ये करणं गरजेचं आहे। काही लोकांच्यामध्ये आत्मविश्वास कमी असतो, काही लोकांच्यामध्ये तो जास्त असतो, काही लोकांच्यामध्ये तो मध्यम असतो, पण आपल्याला ज्या ठिकाणी जेवढा आत्मविश्वास गरजेचा आहे तेवढा आपल्याजवळ असणं फार काळाची गरज आहे। आज आपण बऱ्याच विद्यार्थ्यांच्याकडे सुद्धा पाहतो की आत्मविश्वास अभावी त्यांच्यामध्ये गुणवत्ता असून देखील ते वाया जातात, त्यामुळं नेहमी विद्यार्थ्यांनी आपला आत्मविश्वास वाढवणं गरजेचं आहे। काही विद्यार्थ्यांना परीक्षेची भीती वाटते पण परीक्षा या मानवाच्या आयुष्यामध्ये फक्त काय लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा आणि प्रात्यक्षिक परीक्षाच नाही आहे, तर प्रत्यक्ष जीवनामध्ये वेगवेगळ्या परीक्षांना सामोरं जावं लागतं
आणि तेव्हा जो आपल्याला उपयोगी पडतो तो म्हणजे आत्मविश्वास आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनी सुद्धा आपला आत्मविश्वास प्रबळ बनवला पाहिजे. अतिशय उत्साहीपणे आपण सामोरं गेलं पाहिजे आपल्या जीवनामध्ये, आणि तेव्हा आपल्याला यश जे सक्सेस म्हणतो हे आपल्याला मिळू शकतं. त्याच्यासाठी संघर्ष करण्याची गरज आहे, आयुष्यामध्ये स्ट्रगल करण्याची गरज आहे. आणि मानवी जीवन हे खऱ्या अर्थानं संघर्षपूर्ण असलेलं आपल्याला दिसून येतं. महात्मा गांधीजींच्याकडं पाहिलं तर ज्यांनी गो बॅक सायमन असं म्हटलं तर त्याच्या पाठीमागं होता त्यांचा प्रबळ आत्मविश्वास. अमिताभ बच्चनकडे जेवढं आपण पाहतो त्यावेळी त्यांचे जवळजवळ 11 पिक्चर फ्लॉप झालेले होते, पण त्यांनी कॉन्फिडन्स आपला गमावलेला नव्हता. त्यामुळं ते सुद्धा आज आपल्याला जे बॉलिवूडचे स्टार म्हणून ओळखले जातात, एक इंटरनॅशनल स्टार म्हणून ते या ठिकाणी फेमस झालेले आपल्याला दिसून येतात. त्यांच्यासारखा ॲक्टर आज जगामध्ये आपल्याला कमी प्रमाणात असलेले दिसून येतात. त्यामुळे आपल्याला महत्त्वाचा आहे तो म्हणजे कॉन्फिडन्स, हा फार महत्त्वाचा आपल्याला दिसून येतो. त्यामुळे बऱ्याच लोकांची उदाहरणं देता येईल. लक्ष्मीकांत बेर्डे, हा लक्ष्मीकांत बेर्डे देखील जेव्हा नाटकाचे पडदे ओढण्याचं काम, थिएटरचे पडदे ओढण्याचं काम ते करत होते, पण त्यांच्यामध्ये एक ॲक्टर होता आणि तो त्यांनी स्वतः ओळखला आणि त्यांनी आपलं आयुष्यसुद्धा एक फिल्मस्टार म्हणून फेमस केलेलं आपल्याला दिसून येतं. अशोक सराफ असतील, त्यांच्यामध्ये विनोदी करण्याची जी शैली आहे ती त्यांनी ओळखली आणि आपलं करिअर या ठिकाणी फिल्म इंडस्ट्रीजमध्ये, मराठी फिल्म इंडस्ट्रीजमध्ये स्टार बनलेले दिसून येतात. दादा कोंडके हे सुद्धा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांचं नाव नोंद झालेलं आहे. एवढी मराठी जी फिल्म इंडस्ट्री आहे ते फेमस करण्याचं काम खऱ्या अर्थानं त्यांनी पूर्ण केलेलं आपल्याला दिसून येतं. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की आयुष्यामध्ये आत्मविश्वास हा फार महत्त्वाचा आहे. आपण जेव्हा पाहतो जंगलामध्ये सगळ्यात मोठा कोण असेल, प्राणी कोणता आहे, आता पहिला डायनासोर होता पण आत्ता कोणता मोठा आहे, तर तो आहे हत्ती. त्यानंतर आपण पाहू शकतो उंचीनं मोठा आहे जिराफ आपल्याला दिसतो. वेगवान धावणारा स्फूर्तीला प्राणी कोणता आहे, तर तो आहे चित्ता. त्यानंतर आपल्याला जिगरबाज एक प्राणी दिसून येतो तो म्हणजे वाघ. पण जंगलामध्ये सिंह कोण आहे, जंगलाचा राजा आहे. इतर प्राणी राजा नाही आहे, तर राजा आहे सिंह, लायन हा राजा, किंग ऑफ द फॉरेस्ट. राजा आहे सिंह कारण त्याच्यामध्ये हिंमत आहे, त्याच्या जिगरबाजपणा, त्याच्या एका डरकाळीवर जंगलाला शांत करण्याची हिंमत त्या सिंहामध्ये आहे. कोला जरी चतुर असला तरी तो राजा नाही आहे, पण राजा आहे किंग ऑफ द फॉरेस्ट. हु इज द किंग ऑफ द फॉरेस्ट? द लायन. त्यामुळे जिगरबाजपणा माणसामध्ये असणं गरजेचं आहे. हजारो संकट आले तरी आमच्या बाजीप्रभू देशपांडेंनी देखील आपल्याला सांगितलेलं आहे की संकट कसंही असू दे, संकटावर असं तुटून पडायचं की आपण जिंकलो तरी इतिहासच घडला पाहिजे आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. म्हणून मित्रांनो, जाता जाता मी एवढंच म्हणेन की आपल्याला आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे आवर कॉन्फिडन्स. So all of you growing our confidence and your success in your in other field and development and bright future in your life. Thank you so much. Jai Hind.